आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या भेटतात. त्या कैऱ्यांपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं बनवतो, वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज त्यातलाच मी एक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. पदार्थ करायला एकदम सोपा आहे आणि वर्षभर सुद्धा टिकतो. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कैऱ्या घेतल्यात, मस्त हिरव्यागार अशा कैऱ्या आहेत. तर ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून चांगल्या पुसून घ्यायच्या. आता आपल्याला ह्याचं ना वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर ह्या कैऱ्यांचं मी वरचं साल काढून घेते. तर या पद्धतीमध्ये मी सगळ्या कैऱ्यांची सालं काढून घेते. तर सगळी मी आता कैरी त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता एक प्लेट घेते आणि किसणी घेतलेली आहे. त्या किसणीवर आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला किस करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. आणि जी मधली जी बी असते ती आपल्याला टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी ह्या कैऱ्या सगळ्या किसून घेते. आता ह्या कैरीचा किस मी सगळा करून घेतलेला आहे बघा. तर अशा पद्धतीत आपल्याला ह्या कैरीचा किस तयार करून घ्यायचा आहे. आता हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो त्याप्रमाणे आपण गुळाचा अंदाज घेऊ शकतो. तर हे बघा 1 वाटीभर मी आधी ह्या मोजून घेतला आहे किस. तसंच मी आता हा बाकीचा किससुद्धा मोजून घेते. तर हा 2 वाटीभर हा किस झालेला आहे. हे बघा पूर्ण बरोबर 2 वाटी किस झालेला आहे. ह्याला मी ना 1.5 वाटीच्या प्रमाणातच मी गूळ घेतलेला आहे. कारण आपण कमी जास्त गूळ करू शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. पण 1.5 वाटीभर मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी पाहिजे तर करू शकता गूळ. आता मी गॅसवर कढई घेतली. कढई चांगली गरम करून घ्यायची. तेल घालायचं आहे. दालचिनी, लवंग घातलेले आहेत. थोडंसं 1 चमचाभर आपल्याला घालून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला कैरीचा किस घालून घ्यायचा आहे. तर कैरीचा किस मी घालून घेतला. थोडा 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर आता किस मी व्यवस्थित परतून घेतला आहे. ह्यामध्ये मी आता गूळ घालणार आहे. तर गूळ तुम्हाला मी प्रमाण सांगितलं आहे. 2 वाटीला मी 1.5 वाटी घेतला आहे. 1 वाटी घेतलं तरी चालेल. तर मला थोडंसं गोड आवडतं म्हणून मी थोडं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आपल्याला हा गूळ आहे ना ह्या कैरीच्या किसामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चांगलं ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी गॅस बारीक केला आहे. गॅस बारीक करूनच आपल्याला हे करायचं आहे. नंतर पाहिजे तुम्ही गॅस कमी जास्त करू शकता. तर आता हा सगळा गूळ मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करते आणि ह्याच्यामध्येच आपल्याला ही किसलेली कैरी शिजवून घ्यायची. हे बघा या पद्धतीमध्ये. बघा पैकी हा गूळ आता ह्याच्यामध्ये वितळलेला आहे. आता ह्याच गुळामध्ये आपल्याला चांगली कैरी शिजवून घ्यायची. बघा या पद्धतीमध्ये. तर बारीक गॅसवर करायचं आपल्याला. ह्यामध्ये मी 1 छोटा चमचाभर जाडं मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचाभर काश्मीरी मिरची पावडर. कारण ही तिखट नसते पण याने कलर छान येतो. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आणि रंगसुद्धा सुंदर येतो. ह्यामध्ये आपल्याला आता वेलचीसुद्धा घालायची. तर मी 5-6 वेलची चांगलं ठेचून घेतलेले आहेत सालीसकट आणि त्यासुद्धा आपल्याला घालायचं आहे. तर थोडासा घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा बऱ्यापैकी आता हे गूळ चांगलं ह्या कैरीमध्ये मिक्स झालेलं आहे. हे बघा थोडंसं अजून मी शिजवून घेते. हे बघा अशा पद्धतीत तयार होतं आणि घट्टपणा बघा बघा एवढा बस आहे. ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही शिजवायचं नाही आहे. आता मी गॅस बंद केला आहे. थंड करणार. नंतर मी एका बाऊलमध्ये काढून ठेवून देणार आणि नंतर मी हे बरणीमध्ये भरणार आहे. तर 1 दिवस मी रात्रभर मी तसंच ठेवलं होतं. मध्येच ठेवलं होतं. आता मी हे थंड व्यवस्थित मस्त झालेलं आहे आणि चव 1 नंबर आहे. आता मी हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर मस्तपैकी असा हा घट्टपणा आलेला आहे बघा ह्याला आणि मस्त लागतं. चपातीबरोबर अप्रतिम आहे. नुसतं खायला किंवा जेवणाबरोबर तुम्ही भात डाळ असेल तर त्याच्याबरोबर 1 चमचाभर घेतलं की 1 नंबर आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. अशाच मी तुम्हाला कैरीपासून नवीन आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीमधल्या रेसिपी तुम्हाला मी दाखवत जाईन. आवडलं तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की प्लीज कमेंट करा. कारण तुमच्या कमेंटमुळेच मला कळू शकेल की ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे.